पत्नीच्या अनैतिक संबंधाला पतीने विरोध केल्याने पत्नीनेच कट रचून आपल्या पतीचा काटा काढल्याची घटना चिकोडीजवळील नागर मुन्नोळी येथे घडली आहे. आपल्या अनैतिक संबंधाने विरोध करणाऱ्या पतीचा पत्नीनेच काटा काढला. ही घटना नागर मुन्नोळी येथे शुक्रवारी उघडकीस आली आहे. या घटनेतील मृत प्रकाश शंकर इटी हे माजी सैनिक असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तसेच आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी होत आहे. या प्रकरणी पत्नी श्रीदेवी प्रकाश इटी, संतोष बाबू कमते, दत्तप्पा हरिजन, महेश हरिजन यांच्यावर चिकोडी पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. घटनेविषयी अधिक माहिती अशी की प्रकाश इटी हे 1 जून रोजी रात्री 9 वाजता उमराणी येथील आपल्या घराकडे दुचाकी वाहनवरून जात होते. त्यावेळी गावच्या वळणाजवळ दुचाकी येताच चिकोडीहून येणाऱ्या क्रुझर क्रमांक KA 48 M 271 नेत्यांना मागून जोराची धडक देण्यात आली. त्यात प्रकाश गंभीर जखमी झाले. घटनास्थळावरील नागरिकांनी त्यांना तत्काळ चिकोडी येथील सरकारी इस्पितळात दाखल केले. तेथे प्रथमोपचार करून बेळगाव येथील दवाखान्यात हलवले, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. प्रकाशांच्या मृत्यूनंतर पत्नी श्रीदेवी इटी हिने क्रुझर चालक महेश हरिजन याच्या विरोधात चिकोडीतील रहदारी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती, पण नंतर या घटनेने वेगळे वळण घेतले. 3 जून रोजी प्रकाशच्या नातेवाईकांनी व ग्रामस्थांनी अपघात घडून आणलेल्या क्रुझर वाहनाविषयी माहिती गोळा केली. त्यात अपघात झालेल्या दिवशी नागर मुन्नोळीसह निप्पाणी मुधोळ राज्य महामार्गावर सदर वाहन प्रकाश इटी यांचा पाठलाग करत असल्याचे पेट्रोल पंप तसेच गावातील काही ठिकाणी पाहावयास मिळाल्याची खात्री पटली. त्यामुळे मृत प्रकाश यांचा पुतण्या अनिल इटी याने चिकोडी पोलिसात फिर्याद देऊन सदर अपघात नसून हा घातपात असल्याचा अंदाज पोलिसांसमोर व्यक्त केला. त्यानंतर सदर प्रकारची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली. त्यानुसार पोलिसांनी चौकशीस प्रारंभ केला. अपघाताचे ठिकाण, तेथे मिळालेले पुरावे, CCTV चे फुटेज तसेच वेगवेगळ्या लोकांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या घटनेमुळे परिसरातून तीव्र संताप व्यक्त होत असून आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे.